हॅलो डिअर स्टुडंट, मी दिगंबर माळी स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन या चॅप्टरचे ऑलरेडी आपण 3 लेक्चर्स कव्हर अप केलेले आहे, जिथे मी तुम्हाला ह्यूमन रेस्पिरेटरी सिस्टीमचे जे काही इनिशियल ऑर्गन्स आहेत ते तुम्हाला टीच केलेले आहे, ज्यामध्ये स्पेशली नोज असेल, त्यानंतर नेझल चेंबर असेल, फॅरिंग्स असेल, लॅरिंग्स असेल, ट्रॉकी असेल, इथपर्यंत आपण प्रिव्हियस 3 लेक्चर्समध्ये कव्हर अप केलेले आहेत ऑर्गन्स. आजच्या सेशनमध्ये आपण ब्रॉन्काय, लंग्स, अल्व्हिओलाय अँड डायफ्रॅम हे 4 इम्पॉर्टंट रेस्पिरेटरी ऑर्गन्स कव्हर अप करणार आहेत. म्हणजे ह्यूमन रेस्पिरेटरी सिस्टीम आपली कंप्लीट होईल आणि नेक्स्ट लेक्चर पासून आपण सर्क्युलेशनचा पार्ट त्या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. सो लेट अस स्टार्ट विथ द ब्रॉन्काय. बाळांनो, आता ही तुमच्यासाठी मी ऑलरेडी एक डायग्राम इथे ड्रॉ करून ठेवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. हे जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय, जे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलं होतं, दिस इज नथिंग बट द ट्रॉकी. ओके, दिस इज नथिंग बट द ट्रकी. तर बाळांनो, ट्रकी जर तुम्ही बघितलं तर या ट्रकीचा जो डिस्टल एंड असतो, म्हणजे ही जी खालची बाजू असते, ही खालची बाजू 2 पार्टमध्ये डिवाइड झालेली आहे. राईट, तुम्हाला इथे डायग्राममध्ये दिसते. सो एक साइड ही एका बाजूला एंटर झालेली आहे, दुसरी साइड ही दुसऱ्या बाजूला. सो हे जे काही स्ट्रक्चर्स मी या ठिकाणी ड्रॉ केलेले आहे, स्ट्रक्चर्स बाळांनो नथिंग बट द लंग्स आहेत. ओके, आपले फुफ्फुस आहेत. एक राईट लंग असेल आणि एक लेफ्ट लंग असेल. सो ईच लंग मध्ये हे डिवाइडेड पोर्शन जे ट्रकियापासून डिवाइड झालेलं आहे ते एंट्री करते. म्हणजे या बाजूला एक पोर्शन एंट्री करत आहे आणि या बाजूला एक पोर्शन एंट्री करत आहे. सो हे जे नवीन पार्ट तयार झाले यांनाच म्हणायचं बाळांनो ब्रॉन्काय. यांना काय म्हणायचं? ब्रॉन्काय. सो इनिशियली ट्रकी जेव्हा डिवाइड होते बाळांनो, तेव्हा जो सुरुवातीचा पार्ट असतो त्याला प्रायमरी ब्रॉन्काय असं म्हटलं जातं. सो हे झालं बाळांनो प्रायमरी ब्रॉन्काय. आता हे प्रायमरी ब्रॉन्काय जेव्हा लंग्समध्ये एंट्री करतं, तर लंग्समध्ये एंट्री केल्यानंतर ते पुन्हा एकदा डिवाइड होतं बाळांनो. तुम्ही जर बघितलं आणि ते डिवाइड जेव्हा होतं तेव्हा त्याचा जो डायमीटर असतो, हा डायमीटर सुद्धा कमी होत असतो. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सो हा जो प्रायमरी ब्रॉन्काय बाळांनो तो डिवाइड होणार आणि त्याचं रूपांतर किंवा त्याचं कन्व्हर्जन हे सेकंडरी ब्रॉन्कायमध्ये इथे आपल्याला होताना दिसतं आहे. ओके, त्यानंतर हा सेकंडरी ब्रॉन्काय पुन्हा डिवाइड होणार, परत त्याचा डायमीटर कमी होणार आणि त्याच्यापासून बाळांनो तुम्हाला मिळणार, राईट, इथे तुम्ही डायमीटर बघा आणि इथे परत डायमीटर कमी झाले. सो इथे तुम्हाला जे मिळणार दॅट इज टर्शियरी ब्रॉन्काय. आय होप सगळ्यांना क्लिअर झालंय. ट्रकीचा डिस्टल एंड डिवाइड झाला 2 पार्टमध्ये. पहिला पार्ट बनला प्रायमरी ब्रॉन्काय. त्या प्रायमरी ब्रॉन्कायचं परत डिवायडेशन झालं सेकंडरी ब्रॉन्कायमध्ये आणि त्या सेकंडरी ब्रॉन्कायचं परत डिवायडेशन झालं टर्शियरी ब्रॉन्कायमध्ये. डन. त्यानंतर तुम्ही म्हणा सर, मग मध्ये इथं तुम्ही ह्याच्या लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत, व्हॉट आर दीज? बाळांनो, ह्या ज्या आहेत यांना कार्टिलॅजिनस रिंग असं म्हटलं जातं. आता याचा यूज काय असतो बघा. ज्यावेळेस आपण इनहेल करतो, ऑक्सिजन आतमध्ये जातो, है ना. ऑक्सिजन म्हणण्यापेक्षा एअर आतमध्ये जाते. एअर आतमध्ये गेल्यानंतर बाळांनो आपण थोड्या वेळाने एक्झेल पण करत असतो, एअर बाहेर पण सोडत असतो. सो ज्यावेळेस आपण एअर इनहेल करणार, बाहेर सोडणार, तर हे जे स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर कोलॅप्स होऊ शकतं ना, बरोबर आहे ना. जसं तुम्ही नॉर्मल एक्झाम्पल बलूनचं घ्या. बलूनमध्ये जेव्हा हवा आपण ब्लो करतो तेव्हा बलून काय होतो? इन्फ्लेट होतो, बरोबर आहे. पण ज्यावेळेस आपण त्यातून हवा काढून घेतो तेव्हा तो डिफ्लेट होतो, म्हणजे तो हे होतो, कोलॅप्स होतो. जर मला सांगा हे स्ट्रक्चर पण तसं कोलॅप्स झालं तर चालेल का? नाही चालणार. सो हे स्ट्रक्चर कोलॅप्स होऊ नये म्हणून या ठिकाणी बाळांनो या रिंग्स त्या ठिकाणी प्रेझेंट असतात. या कार्टिलेज पासून बनलेल्या असतात आणि या बाळांनो सी शेप असतात, सी आकाराचे असतात, म्हणजे इनकम्प्लीट असतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सो या रिंग्स ऍक्च्युली या स्ट्रक्चर्सला कोलॅप्स होण्यापासून प्रिव्हेंट करत असतात. डन. सगळ्यांना ब्रॉन्काय क्लिअर झालेत. आता या ब्रॉन्कायचं बाळांनो तुम्ही जर अजून थोडंसं पुढे गेले तर मी इथे ऑलरेडी ऑरेंज कलरमध्ये तुम्हाला दाखवलंय. तर हे ब्रॉन्काय परत बाळांनो डिवाइड होतात, ठीक आहे. आणि त्याच्यापासून जे बनतं ते इनिशियल ब्रॉन्कियल असतं. काय असतं बाळांनो? इनिशियल ब्रॉन्कियोल. या इनिशियल ब्रॉन्कियोलला सुद्धा कार्टिलेजचं कव्हरिंग असतं, बरोबर आहे. कार्टिलेजचं कव्हरिंग असतं. पण इनिशियल ब्रॉन्काय परत जेव्हा डिवाइड होतो खूप साऱ्या वेळेस, तेव्हा बाळांनो त्याच्यापासून बनतं टर्मिनल ब्रॉन्किओल्स. याच्यापासून काय बनणार? टर्मिनल ब्रॉन्किओल्स. तुम्ही नाव बघितलं का? थोडंसं चेंज झालंय बरं का. आपण इतक्या वेळ ब्रॉन्काय म्हणत होतो आणि आता आपण ब्रॉन्किओल म्हणतो आहे. त्याच्या पुढे आपण ओल लावतोय. बाळांनो नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्या बॉडीमध्ये जेवढे पण स्ट्रक्चर्स आहेत, जर त्यांच्या पुढे तुम्हाला ओल दिसत असेल तर समजून घ्यायचं ते छोटे छोटे स्ट्रक्चर्स आहे. फॉर एक्झाम्पल आर्टरी असते बघा, राईट. या आर्टरीला आपण काय म्हणतो? जेव्हा आपण डिवाइड करतो किंवा रिडिवाइड करतो तेव्हा आपण त्याच्यापासून बनवतो आर्टेरिओल. आला का शब्द? आर्टेरिओल. ओल हा शब्द वापरला आपण, ठीक आहे. हा ओ नाही येणार इथे. आर्टेरिओल. तसंच व्हेन जेव्हा असतं तर व्हेन पासून जेव्हा डिवायडेशन आणि रिडिवायडेशन होतं तेव्हा शब्द काय तयार होतो? व्हेन्युओल, बरोबर आहे.
व्हेन्युओल. तसंच इथे बाळांनो ब्रॉन्काय हे जेव्हा डिवाइड आणि रिडिवाइड होतील तेव्हा बाळांनो त्याच्यापासून बनणार आहे ब्रॉन्किओल. ओके, तर सुरुवातीला जो ब्रॉन्किओल असेल डिवाइड झाल्यानंतर त्याला इनिशियल ब्रॉन्किओल म्हणणार, तो परत डिवाइड होत जाईल त्याच्यापासून बनेल टर्मिनल ब्रॉन्काय. आणि या टर्मिनल ब्रॉन्कायच्या एंडला तुम्हाला अशा पद्धतीने बलून सारखे छोटे छोटे स्ट्रक्चर्स मिळतील आणि या स्ट्रक्चरला एक असेल तर अल्व्हिओलस म्हणायचं आणि खूप सारे असतील तर याला अल्व्हिओलाय असं म्हटलं जातं. हे आपण पुढे डिस्कस करणारच आहोत. राईट, फक्त इथे एक गोष्ट लक्षात काय ठेवायची, हे जे इनिशियल ब्रॉन्किओल असतं, हे जे सुरुवातीचं ब्रॉन्किओल, याला कार्टिलेजची कव्हरिंग आहे, म्हणजे त्याला कार्टिलेज रिंग प्रेझेंट आहे. पण त्याच्या पुढे जे ब्रॉन्किओल्स असतील ओके त्यांना मात्र कार्टिलेजची रिंग त्या ठिकाणी अब्सेंट असणार आहे. राईट, डन. सो पुन्हा एकदा रिपीट करूया. ट्रकी डिवाइड झालं प्रायमरी ब्रॉन्काय डिवाइड झालं सेकंडरी ब्रॉन्काय डिवाइड झालं टर्शियरी ब्रॉन्काय डिवाइड झालं इनिशियल ब्रॉन्काय, ते परत डिवाइड होणार आणि त्याच्यापासून बनणार टर्मिनल ब्रॉन्किओल. आणि या टर्मिनल ब्रॉन्किओलच्या एंडला बाळांनो असे बलून सारखे स्ट्रक्चर असतील. दिस इज ऑल अबाउट ब्रॉन्काय. राईट, माझी टीचिंग जर आवडत असेल हिट द सबस्क्राईब बटन. आता इथे तुम्ही बघू शकता थेरी पॉइंट्स मी तुम्हाला दिलेले की डिस्टल एंड ट्रकियेचा डिवाइड होतो दोन ब्रॉन्कायमध्ये, एक असतं राईट आणि एक असतं लेफ्ट. त्यानंतर आपण काय सांगितलं, प्रत्येक ब्रॉन्कस म्हणजे एकाबद्दल बोलतोय आपण, प्रत्येक ब्रॉन्कसला आतल्या बाजूने सी शेपचं इनकम्प्लीट रिंग ऑफ कार्टिलेज आहे की जे काय करणार त्या पर्टिक्युलर ब्रॉन्कसला कोलॅप्स होण्यापासून वाचवणार. ठीक आहे, इट विल प्रिव्हेंट द कोलॅप्सिंग ऑफ ब्रॉन्काय. त्यानंतर आफ्टर एंटरिंग इनटू द लंग्समध्ये एंट्री केल्यानंतर प्रायमरी ब्रॉन्काय डिवाइड होणार, त्याच्यापासून सेकंडरी ब्रॉन्काय बनणार, त्यानंतर टर्शरी ब्रॉन्काय बनणार. आणि हे टर्शरी ब्रॉन्काय जेव्हा पुढे डिवाइड होईल बाळांनो तेव्हा त्याच्यापासून छोटे छोटे मस्तपैकी पहिले सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे इनिशियल ब्रॉन्क्युल्स, ते परत डिवाइड होणार, त्याच्यापासून टर्मिनल ब्रॉन्कायस म्हणजे मायन्यूट ब्रॉन्क्युल्स बनणार. आणि हे ब्रॉन्क्युल्स शेवटी जाऊन आपल्याला बलून सारखे स्ट्रक्चर्स बनवून देणार, ज्याला आपण अल्व्हिओलस एक असेल तर आणि अल्व्हिओलाय अनेक असतील तर म्हणायचं असतं. हे झालं ब्रॉन्काय. आता ब्रॉन्काय नंतर आपण पुढचा पार्ट बघूया लंग्स. बाळांनो लंग्स एकदम इम्पॉर्टंट प्रिन्सिपल रेस्पिरेटरी ऑर्गन्स आहेत. ही पहिली लाईन तर पाठात करून टाकायची, कारण की लंग्स आहेत म्हणून आपली रेस्पिरेटरी सिस्टीम त्या ठिकाणी प्रॉपर इफेक्टिव्हली काम करू शकते, म्हणून लंग्सला प्रिन्सिपल रेस्पिरेटरी ऑर्गन्स म्हटलं जातं. ठीक आहे, आता हे लंग्स तुम्ही बघितले ना तर दोन लंग्स आहेत आपल्याला, एक आहे राईट लंग बरोबर आहे आणि एक आहे लेफ्ट लंग. ओके, हे लंग्स असतात कुठे तर आपल्या आतमध्ये, छातीच्या आतमध्ये जी रिकामी जागा आहे त्याला थोरॅसिक कॅव्हिटी म्हणतो आपण, तिथे लंग्स आहेत बाळांनो. ठीक आहे, सो ही तुम्हाला जी येलो कलर मध्ये मी ड्रॉ करून दिलेली आहे दिस इज थोरॅसिक कॅव्हिटी. सो ही आपली थोरॅसिक कॅव्हिटी झाली, थोरॅसिक कॅव्हिटी. ओके, आणि आपल्या लंग्सला प्रोटेक्ट कोण करतात, त्या बाहेरच्या बाजूने रिब्स प्रोटेक्ट करतात, म्हणजे थोरॅसिक केज, याच्या बाजूने थोरॅसिक केज असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 12 पेअर्स ऑफ रिब्स त्या ठिकाणी असतात. सो या रिब्स म्हणजे थोरॅसिक केज आपल्या लंग्सला प्रोटेक्ट करत असतात. आता प्रश्न उभा राहतो की सर हे लंग्स आहेत तरी कसे, तर बाळांनो लंग्स हे ऍक्च्युली मस्क्युलर असतात, मसल्स पासून बनलेले असतात बरोबर आहे, आणि आतल्या बाजूने पूर्णपणे हॉलो असतात. हॉलो म्हणजे पूर्णपणे पोकळ असतात बरोबर आहे. याच्या आतमध्ये काय असणार तर स्वाभाविक हवाच असणार आहे आणि खूप साऱ्या कॅपिलरीज असणार आहे. आता जे स्ट्रक्चर आपण जे बघितलं ते तुम्हाला सांगितलं मी की हा ब्रॉन्काय होता, सॉरी हा ट्रकी होता, हा डिवाइड झाला प्रायमरी ब्रॉन्काय, सेकंडरी ब्रॉन्काय, टर्शियरी ब्रॉन्काय है ना, इनिशियल ब्रॉन्क्युअल, टर्मिनल ब्रॉन्क्युअल, मग अल्व्हिओल, हे सगळं जाळं आतमध्ये असणार लंगच्या आतमध्ये. ते काय मी इथे ड्रॉ केलेलं नाही, तुम्हाला ऑलरेडी ते माहिती आहे. इथे आता आपल्याला डिस्कस काय करायचंय याचे लेयर्स. बाळांनो तुम्ही जर बघितलं ना तर हे जे लंग्स आहे हे आतल्या बाजूला आहे, त्याच्या बाहेर लगेच लागून बघा एक लेयर आहे दिसतोय तुम्हाला, जो लंग्सला इमिजिएटली कनेक्शन मध्ये आहे, त्याला म्हणायचं व्हिसरल मेम्ब्रेन. त्याला काय म्हणायचं बाळांनो, व्हिसरल मेम्ब्रेन. ओके, इथे नाव दिलेलं मी, लंग्सला जे इमिजिएटली लगेच कनेक्शन आहे दॅट इज व्हिसरल मेम्ब्रेन. आणि या व्हिसरल मेम्ब्रेन नंतर जर तुम्ही बघितलं तर ही थोरॅसिक कॅव्हिटी, त्याला आतमध्ये लागून एक लेयर बघा दिसतोय तुम्हाला जो बाहेरचा आहे दॅट इज परायटल मेम्ब्रेन, दॅट इज परायटल मेम्ब्रेन. म्हणजे याचा अर्थ या लंग्सच्या बाहेर दोन लेयर्स आहेत, एक त्याला इमिजिएटली कनेक्शन मध्ये आहे त्याला म्हणणार आपण व्हिसरल मेम्ब्रेन, म्हणजे जो इनर आहे, ठीक आहे, इनर मेम्ब्रेन आहे किंवा इनर लेयर ज्याला म्हणूया आपण, आणि एक जो बाहेर आहे आउटर आहे ज्याला आपण परायटल मेम्ब्रेन किंवा परायटल लेयर म्हणू शकतो. आणि या दोघांच्या मध्ये बघा ना स्पेस आहे, दिसते तुम्हाला या दोघांच्या मध्ये ही स्पेस आहे, या स्पेसला म्हणणार बाळांनो प्लुरल कॅव्हिटी. काय म्हणायचं, प्लुरल कॅव्हिटी. त्याला प्लुरल कॅव्हिटी का म्हणायचं, का, कारण की हे जे व्हिसरल आहे आणि हे परायटल या दोघांना मिळून प्लुरा असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं बाळांनो, प्लुरा. सो प्लुराच्या आतमध्ये ही कॅव्हिटी आहे, दॅट्स वाय इट इज कॉल्ड प्लुरल कॅव्हिटी. आणि या कॅव्हिटीमध्ये बाळांनो फ्लुइड भरलेला असतं, त्या फ्लुइडला म्हणायचं प्लुरल फ्लुइड. सर याचा यूज काय, तर बाळांनो हे जे दोन लेयर्स आहे हे दोघं लेयर्स एकमेकांवरती फ्रिक्शन करू शकतात, घसले जाऊ शकतात है ना, जो लंग्स इन्फ्लेट होणार, डिफ्लेट होणार. सो प्रोबॅबली त्या ठिकाणी लुब्रिकेशनचं काम हे प्लुरल फ्लुइड करतं. सो तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं, इट इज बेसिकली युजफुल फॉर द लुब्रिकेशन पर्पज. डन, क्लिअर झालं सगळ्यांना नक्की. ओके, त्यानंतर बाळांनो तुम्ही हा जो राईट लंग आहे, या राईट लंगचे बाळांनो 3 लोब्स असतात. ठीक आहे, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं याला 3 लोब्स मध्ये तुम्ही असं डिवाइड करू शकता. ठीक आहे, सो 3 लोब्स असतात.
पण हे झालं राईट साईडचं. पण जे लेफ्ट साईड असतं ना बाळांनो, त्याला 2च लोब्स असतात. का रे? काय कारण असू शकतं? मी इथे परत 3 ड्रॉ केले. 2च ऍक्च्युली, 2च असतील. का रे बाबांनो? 2च असतात का? व्हॉट कुड बी द पॉसिबल रिझन? त्याचं रिझन असं आहे बाळांनो, की यहाँ पे अपना दिल है. ओके, या ठिकाणी आपलं हृदय ना बाळांनो. तर या हृदयाचा जो खालचा पोर्शन आहे, हा खालचा पोर्शन लेफ्ट साईडला काय करतो? टिल्ट झालेला असतो ना, माहिती ना सगळ्यांना. आपलं जे हार्ट आहे त्या लेफ्ट साईडला काय असतं बाळांनो? टिल्टेड असतं. मी तुम्हाला इथे प्रॉपरली ड्रॉ करून दाखवतो. जस्ट अ मिनिट. बरोबर, तुम्हाला हे जे स्ट्रक्चर तुम्हाला बघायचं असेल तर एक तुम्हाला या ठिकाणी मी जर समजून सांगायचं असेल तर मी तुम्हाला असं सांगू शकतो, की आपला जो हार्ट आहे, ह्युमन हार्ट, ठीक आहे. सो हे हार्ट आहे सपोज, तर या हार्टचा खालचा पोर्शन अशा पद्धतीने या बाजूला टिल्ट झालेला असतो. त्याने बऱ्यापैकी स्पेस ऑक्युपाय केलेली असते. म्हणून बाळांनो लेफ्ट लंग जे असतात त्याला 2च लोब्स असतात, 2 लोब्स असतात. ओके, बऱ्याच वेळेस मुलांना हे माहिती नसतं, पण हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. सो लेफ्ट लंग हॅज 2 लोब्स while द राईट लंग हॅज 3 लोब्स. ओके, त्यानंतर बाळांनो अजून काय महत्त्वाचं आहे? लंग्समध्ये गॅसेस एक्सचेंज होणार आहे. अल्व्हिओलाई त्याच्यामध्ये मेन इम्पॉर्टंट रोल त्या ठिकाणी प्ले करणार आहे. आय होप सगळ्यांना क्लिअर झालं. पुन्हा एकदा रिपीट करायचं. बघा किती लंग्स आहेत? 2 लंग्स. एक आहे राईट लंग, एक आहे लेफ्ट लंग. राईट लंग किंवा लेफ्ट लंग दोघांनाही जे इमिजिएट मेम्ब्रेनचं कव्हरिंग दॅट इज विसरल मेम्ब्रेन, बाहेरचं आहे पॅरायटल मेम्ब्रेन, दोघांना प्लुरा, दोघांच्यामध्ये स्पेस, प्लुरल कॅव्हिटी, स्पेसमध्ये भरलं आहे प्लुरल फ्लुइड, लिब्रिकेशनसाठी ते इम्पॉर्टंट आहे. लंग्स कसे आहेत? मस्क्युलर आहे, हॉलो आहे, हे पिंक इन कलर असतात. कलर राहून गेला, पिंक कलर असतात. लंग्स कुठे असतात? थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये. लंग्सला प्रोटेक्ट कोण करतात? थोरॅसिक केज बनलेलं असतं रिब्स पासून, स्टर्नम पासून. ओके, त्यानंतर या लंग्समध्ये मेन काम जे गॅसियस एक्सचेंज आहे ते होणार आहे. आणि खालच्या बाजूला बघा ना, इथे एक असं डोम शेप स्ट्रक्चर आहे ज्याला आपण डायफ्रॅम म्हणतो. त्याच्याबद्दल पण आपण बोलूया, याचे थेरी पॉईंट्स डिस्कस करूया. सगळ्यात पहिला पॉईंट मी सांगितलं त्याप्रमाणे लंग्स हे प्रिन्सिपल रेस्पिरेटरी ऑर्गन आहे. दुसरं, किती लंग्स आहेत? 2 आहे, म्हणजे पेअर्ड आहे. लंग्स आतून कसे आहेत? हॉलो आहे, इलास्टिक आहेत. डिफ्लेट इन्फ्लेट होणार आहे ते. लंग्स कुठे असतात? थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये असतात. लंग्सला इन्क्लोज करणारं किंवा कोणी प्रोटेक्ट केलं तर प्लुरल सॅक. ही जी सॅक होती ना, ही सॅकला म्हणतात प्लुरल सॅक. प्लुरल सॅकला किती मेम्ब्रेन आहे? 2 मेम्ब्रेन आहे. एक आउटर लेअर आहे ज्याला आपण पॅरायटल मेम्ब्रेन, एक इनर आहे ज्याला आपण विसरल मेम्ब्रेन म्हणतो. दोघांच्या मध्ये कॅव्हिटी प्रेझेंट आहे. कॅव्हिटीमध्ये भरलेलं आहे फ्लुइड जे लुब्रिकेशनचं काम करतं आणि फ्लुइडला म्हणणार प्लुरल फ्लुइड. आणि प्लुरल फ्लुइड लुब्रिकेट करतं, मी सांगितलं प्लुराला, आणि फ्रिक्शन अवॉइड करतं म्हणजे लुब्रिकेशन करतं. चलो नेक्स्ट, राईट लंग तुम्ही जर बघितलं तर मोठा आहे लेफ्ट, आणि त्याच्यामध्ये टोटल 3 लोब्स आहेत. बरोबर, लेफ्ट लंग छोटा आहे, त्याच्यामध्ये 2च लोब्स आहेत. का? कारण की हार्ट, दिल का मामला. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रत्येक लोब मध्ये तुम्ही जर बघितलं तर टर्मिनल ब्रॉन्क्युल्स आहेत, आणि हे टर्मिनल ब्रॉन्काइल्स पुढे जाऊन मस्तपैकी एअर सॅक्स बनवतात ज्यांना आपण अल्व्हिओलाई म्हणतो. ठीक आहे, जवळपास 10 ते 12 अल्व्हिओलाई त्या ठिकाणी असतात. ठीक आहे, ईच म्हणजे प्रत्येक ब्रॉन्क्युलला शेवटी 10 ते 12 अल्व्हिओ तुम्हाला बघायला मिळतात. इज दॅट क्लिअर टू एव्हरीवन? राईट, डन, क्लिअर. ओके, सो ग्रेप लाईक स्ट्रक्चर, बंच ऑफ ग्रेप असतं ना, त्याच्या पद्धतीने हे स्ट्रक्चर आपल्याला दिसतं 10 to 12 अल्व्हिओलायचं. हे तुम्हाला माहिती पाहिजे. हे झालं तुमचं बाळांनो अल्व्हिओलाई. याच्यानंतर मी तुमचे फक्त 1.5 मिनिटं घेईल. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की बाळांनो तुम्ही बऱ्याच वेळेस एमसीक्यू सॉल्व्ह करत असतात. ते सॉल्व्ह करताना तुम्हाला समजा एखादा एमसीक्यू नाही जमत आहे, मग फिजिक्सचा असेल, केमचा असेल, मॅथ्सचा असेल किंवा बायोचा असेल, तर तुम्ही काय करायचं माहिती का? त्या एमसीक्यूचा फोटो काढायचा आणि या फीचरचा वापर करायचा. आता हे फीचर काय? तर हे ऑलवेज काय म्हणूया आपण आस्क डाऊट फीचर आहे. ठीक आहे, इथे तुम्ही 24/7 डाऊट्स पाठवू शकता. यासाठी तुम्हाला अनअकॅडमीचं जे लर्निंग ॲप आहे ना, ते इन्स्टॉल करावं लागेल. प्ले स्टोरला जाऊन ते इन्स्टॉल करा. लँग्वेज सिलेक्ट करा मराठी, आणि माझा इन्व्हाइट कोड आहे तिथे टाकावा लागेल तुम्हाला DMSIR. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते समजावून सांगतो. बघा, तुम्हाला त्या ठिकाणी बाळांनो अशा पद्धतीने एक काय म्हणूया आपण विंडो दिसेल, जिथे तुम्हाला डाऊट्स अँड सोल्युशनमध्ये जायचं आहे. आस्क डाऊटवर क्लिक करायचं आणि तुमचा फोटो त्या ठिकाणी पाठवून द्यायचा. तिथे पाठवलं की तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळणार, आणि ही फॅसिलिटी 24/7 आहे. तुम्हाला बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी अनलॉक कोड विचारला जाईल, आणि हा अनलॉक कोड तुमच्यासाठी असणार आहे DMSIR. आहे ना फायद्याचा? राईट. इतर कोणाला डाऊट विचारू नका. प्लस त्याच्यानंतर तुम्ही जर अनअकॅडमीचं प्लस सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला हे अजून एक फीचर मिळतं ज्याला रेज हँड फीचर म्हणतात, जिथे तुम्ही लाईव्ह लेक्चरमध्ये डायरेक्टली मला डाऊट्स विचारू शकता आणि माझ्यासोबत ऑडिओ कॉन्व्हर्सेशन करू शकता. बेस्ट फीचर आहे. मुलं भरपूर मला या फीचरच्या माध्यमातून माझ्यासोबत डायरेक्टली बोलतात आणि डाऊट्स विचारतात, आणि त्यांचे सोल्युशन्स मी इमिजिएटली देतो. तुम्हाला जर हे फीचर यूज करायचं असेल आणि जर खूप छान वाटत असेल तुमचे डाऊट्स क्लिअर करण्यासाठी, तर प्लस सबस्क्रिप्शन घेऊन तुम्ही माझ्यासोबत हे फीचर त्या ठिकाणी यूज करू शकता. त्यानंतर प्ले स्टोरला जाऊन मुलं अनअकॅडमीचं पेरेंट्स ॲप इन्स्टॉल करू शकता, की जिथे तुम्ही तुमचा परफॉर्मन्स हा त्या ठिकाणी ट्रॅक करू शकतात. बरोबर आहे. त्यानंतर ही सध्या माझी प्लस बॅच चालू आहे, जिथे मी पूर्ण बायोलॉजीचा सिलेबस तुम्हाला ऑलरेडी शिकवलेला आहे, शिकवतो आहे. प्लस बायोलॉजीची रिव्हिजन मी 6 डिसेंबरपासून सुरू करणार आहे. इतर एज्युकेटर्स पण तुम्हाला भन्नाट शिकवतात, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी सगळ्या सब्जेक्टसाठी मल्टिपल एज्युकेटर्स की जे तुम्हाला हेल्प करतील. सो आजच तुमचं प्लस सबस्क्रिप्शन घेण्यासाठी
तुम्ही लगेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक्सवर क्लिक करून तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊ शकता. या काही फ्री टेस्ट आहेत बाळांनो, ज्या वीकेंडला असतात आणि या प्लसच्या मुलांसाठी ऑल्टरनेट डेजला इव्हिनिंग 7 PM ला असतात. या सध्या ऑफर चालू आहे प्लस सबस्क्रिप्शनवर. जर तुम्ही 12 महिने सबस्क्रिप्शन घेतलं तुम्हाला 6 महिने सबस्क्रिप्शन फ्री मिळतं आणि 24 महिने सबस्क्रिप्शन घेतलं तर 6 महिने सबस्क्रिप्शन फ्री मिळतं. DMSIR हा कोड लक्षात द्यायचा आहे. हा कोड तुम्हाला 10% डिस्काउंट देतो बाळांनो सबस्क्रिप्शन अमाउंटवर. तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी बघा ना, हा कोड तुम्हाला काय करायचा, इथे ॲड अ रेफरल कोड ऑप्शन दिसतोय तुम्हाला खालच्या बाजूला ॲरो दाखवले, तिथे टाकायचं आहे, अप्लाय म्हणायचं आहे. या सगळ्या प्राइजेस 10% ने कमी होऊन जातील. एकदा कमी झालं की तुमचा प्लॅन निवडा, 3 महिने, 6 महिने, 12 महिने, शक्यतो मोठा प्लॅन घेतला तर बेनिफिट असतो आपल्याला. त्यानंतर बाळांनो कॉइन्स रिडीम करा, म्हणजे अजून डिस्काउंट मिळेल तुम्हाला तुमच्याकडे कॉइन्स असतील तर, आणि मग तुमची पेमेंट मेथड निवडून तुम्ही कंटिन्यू करा. तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये पण पे करू शकता, वन टाइम पे करू शकत नसाल तर, किंवा झिरो कॉस्ट EMIचा ऑप्शन पण तुम्हाला अवेलेबल असतो. प्लस घ्या, फायद्याचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या गोष्टी दिल्या आणि माझे जे स्पेशल लेक्चर्स आहेत, जे फ्री लेक्चर्स असतात, तुम्हाला जर अफोर्डेबल नसेल प्लस तर तुम्ही फ्री लेक्चर करू शकता. त्यांच्या लिंक्स मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, जिथे मी क्विजेस घेत असतो, मॉक टेस्ट घेत असतो, रिव्हिजन्स घेत असतो, छोटे छोटे टॉपिक्स तुमचे क्लिअर करून घेत असतो. तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. फार मजा येते. चलो आगे जाएंगे. अल्विओला बद्दल बोलूया. आता हे अल्विओला काय असतात नाही का, तर बाळांनो हे जे अल्विओला आहे तुम्ही जर बघितलं आता हे ब्रॉन्क्युल्स, या ब्रॉन्क्युल्स जेव्हा टर्मिनेट होतात म्हणजे जेव्हा जिथे शेवट होतो तर त्या ठिकाणी बलून सारखं स्ट्रक्चर असतं, ज्याला आपण एक असेल तर अल्विओलस म्हणतो, खूप सारे असतील तर अल्विओलाय म्हणतो. आता खूप सारे जेव्हा येणार तेव्हा ते खूप सारे येऊन अशा पद्धतीने बंच ऑफ ग्रेप लाईक स्ट्रक्चर बनवणार आहे ना. द्राक्षांचा घड कसा असतो, ज्याच्यामध्ये छोटे छोटे मणी असतात, ते मणी म्हणजे बाळांनो तुम्ही इमेजिन करा की फॉर एक्झाम्पल लाईक दिस. सो हे जे छोटे छोटे मणी आहेत, हे मणी म्हणजे तुम्ही असं इमेजिन करा की हे अल्विओलस आहे आणि मग अशा पद्धतीने एक द्राक्षांचा घड बनतो. डन, क्लिअर. आणि तुम्ही जर बघितलं बाळांनो तर हे जे अल्विओलस असतं हे असं बरोबर आहे सर्क्युलर स्ट्रक्चर, म्हणजे याच्यातलं जर मी एक अल्विओला इथे ड्रॉ करायचं म्हटलं तर हे असं सर्क्युलर स्ट्रक्चर असतं आणि याच्या आजूबाजूला बाळांनो कॅपिलरीजचं नेटवर्क असतं. आणि या कॅपिलरीज एक तर पल्मनरी आर्टरी किंवा व्हेन्सच्या असतात, ज्या याच्या आजूबाजूला असतात, जिथे एक्सचेंज होतो बाळांनो. आपण जो ऑक्सिजन आणलेला असतो हा ऑक्सिजन इथे जाणार आहे, ठीक आहे. सो अल्विओलामधून तर तिथे जाणार आहे आणि या पल्मनरी कॅपिलरीजने किंवा या वेन्सने जे काही CO2 आणलेला आहे तो त्या ठिकाणी परत अल्विओलामधून येऊन आपण बाहेर टाकणार, म्हणजे एक्सचेंज होणार आहे, ठीक आहे. सो अल्विओलाकडून कॅपिलरीजकडे आणि कॅपिलरीजकडून अल्विओलाकडे गॅसियस एक्सचेंज त्या ठिकाणी होतो. चॅप्टरच्या पुढे मी तुम्हाला ते डिटेलमध्ये शिकवेलच, ठीक आहे. या प्रत्येक अल्विओलाचा डायमीटर हा फक्त 0.1 mm इतका असतो आणि अशा टोटल 700 मिलियन अल्विओला तुम्हाला बघायला मिळतील. CET साठी, कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे. कशासाठी असतं अल्विओला, मी सांगितलं त्याप्रमाणे एक्सचेंज ऑफ गॅसेस. आय होप सगळ्यांना क्लिअर झालेलं आहे. डन डन डन. चलो आग जांग. डायफ्रॅम, लास्ट पार्ट रेस्पिरेटरी सिस्टमचा तुम्ही जर खाली बघितलं तर हा खालच्या बाजूला तुम्हाला दिलेला आहे डायफ्रॅम. हा डायफ्रॅम कसा असतो बाळांनो, हा डायफ्रॅम डोम शेप असतो, डोम आकाराचा असतो. पण ज्यावेळेस बाळांनो लंग्समध्ये एअर येते, ठीक आहे, म्हणजे लंग्सवरचं प्रेशर वाढतं, प्रेशर वाढल्यामुळे लंग्स काय म्हणून एक्सपांड होतात आणि मग हा डायफ्रॅम तेव्हा हा जो डोम शेप असतो म्हणजे असा असतो तेव्हा तो बाळांनो कॉन्ट्रॅक्ट होतो, ठीक आहे. सो हे तुम्हाला मी इन्स्पिरेशन आणि एक्सपिरेशन मध्ये शिकवणार आहे. तो इथे दिलेलं तुम्हाला जेव्हा कॉन्ट्रॅक्शन होतं डायफ्रॅमचं तेव्हा तो बाळांनो फ्लॅट होतो. आता हा डायफ्रॅम काय करतो, तुम्ही जर सांगितलं त्याप्रमाणे ही जी आहे ही थोरॅसिक कॅव्हिटी आणि इथे खाली बाळांनो अबडॉमिनल कॅव्हिटी म्हणजे पोटाची कॅव्हिटी आहे ना, पोटातली रिकामी जागा, वरती छातीतली रे, या दोघांना तो काय करतोय, सेपरेट करतोय ना. सो पहिली लाईन तीच, इट्स अ मस्क्युलर सेपरेशन. हे सुद्धा स्ट्रक्चर मसल्स पासून बनलेलं असतं, जे बेसिकली थोरॅसिक आणि अबडॉमिनल कॅव्हिटीला सेपरेट करतं. डन डन डन. ओके, इन्स्पिरेशन आणि एक्सप्रेशन मध्ये त्या गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया, जे आपलं प्रोबॅबली नेक्स्ट लेक्चर असणार आहे, राईट, ठीक आहे. सो आय होप सगळ्यांना आज आपण रेस्पिरेटरी सिस्टम मध्ये जे काही पार्ट शिकलेले आहोत ते व्यवस्थितपणे समजले असावेत. डन, ठीक आहे. सो बाळांनो डिस्क्रिप्शन मध्ये माझे हे टेलिग्राम ग्रुप आणि टेलिग्रामच्या चॅनलची लिंक दिलेली आहे, जिथे मी तुम्हाला माझ्या सर्व लाईव्ह लेक्चरच्या अपडेट्स, फ्री स्टडी मटेरियल, क्वेश्चन पेपर्स, थेरी आणि MCQ पेपर्स देत असतो. ऑलरेडी दिलेले आहेत. सर्व माझे जे व्हिडिओज असतात त्यांच्या ज्या काही लिंक्स असतात त्या तुम्हाला इथेच देत असतो. तो टेलिग्राम ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल दोघंही जॉईन करा आणि आपलं YouTube सबस्क्राईब करा. शेअर मात्र नक्की करा इतर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींसोबत. आय होप सगळ्यांना हा व्हिडिओ आवडलेला असेल. तर बाळांनो नेक्स्ट व्हिडिओ जो आपला या चॅप्टरचा असणार आहे त्यामध्ये आपण मेकॅनिझम ऑफ रेस्पिरेशन हा पॉईंट एकदम डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे, जिथे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ब्रीदिंग म्हणजे काय, एक्सटर्नल रेस्पिरेशन म्हणजे काय, इंटरनल रेस्पिरेशन म्हणजे काय, सेल्युलर रेस्पिरेशन म्हणजे काय, एकदम डिटेल लेवलला बघणार आहे आणि तुम्हाला समजेल अशा सोप्या आणि सरळ मराठी लँग्वेजमध्ये, आपली मातृभाषा मराठी भाषा. डन. ओके, सो नेक्स्ट लेक्चर लवकरच अपलोड करतो. इनफॅक्ट ठीक आहे, तुम्हाला लवकरात लवकर ते मिळेल यासाठी मी पूर्ण प्रयत्न करतो आहे आणि माझे फ्री स्पेशल लेक्चर्स तुम्ही करू शकता. चालताय. सो ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. काही डाऊट्स असतील, काही क्वेरीज असतील, कमेंट सेक्शन वाट बघतोय तिथे तुम्ही टाकू शकता. चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मेकॅनिझम ऑफ रेस्पिरेशनसाठी. बाय बाय, हॅव अ गुड डे, टेक केअर अँड ऑल द बेस्ट.